हाय व्हेरी गुड मॉर्निंग. तर बाळांनो, आपला टॉपिक चालू आहे टिग्नोमेट्री आणि टिग्नोमेट्रीमध्ये आपण पहिले 2 पॉईंट कव्हर केलेले आहेत आणि सेकंड पॉईंट जो आहे त्यातला एक थोडासा पार्ट आपण या लेक्चरमध्ये पाहणार आहोत. ओके, तर फर्स्ट पॉईंट आपला कोणता होता? टिग्नोमेट्रिक रेशोज. जे टिग्नोमेट्रीचे 6 बेसिक रेशोज आहेत, त्यातले खरं तर 3च बेसिक आहेत आणि त्यावर डिपेंड असणारे 3. तर अशा पद्धतीने ते फर्स्ट पॉईंटमध्ये कव्हर झालेले आहेत. सेकंड पॉईंटमध्ये रिलेशन बिटवीन टिग्नोमेट्रिक रेशोज, एकमेकांसोबत असणारं त्यांचं रिलेशन कसं आहे ते आपण पाहिलं. तर ते काय होतं पहा, तुमच्यासमोर आहे साइन थिटा इंटू कोसेक थिटा इज इक्वल टू 1. त्यावरनं तुम्ही 2 कसे क्रिएट करू शकता हे माहिती तुम्हाला. कॉस थिटा इंटू सेक थिटा इज इक्वल टू 1, यावरनं पण 2 क्रिएट करू शकतो आपण. आणि टॅन थिटा इंटू कॉट थिटा इज इक्वल टू 1, हे सुद्धा आपण 2 क्रिएट करू. यावरनं सुद्धा आपण 2 आयडेंटिटीज क्रिएट करू शकतो. ओके, मग आता त्यातला थोडंसं राहिलेला पार्ट आपण या लेक्चरमध्ये कव्हर करणार आहे. ओके, मग आता तुम्हाला बेसिक रेशोज माहिती आहे आता. ओके, टॉपिक आपला ट्रायंगल आपला ABC आणि या ABC ट्रायंगलमध्ये थिटा हा काय अँगल C. मग या थिटाला सोबत ठेवून आपण हे 6 रेशो बनवतो. ओके, मग या थिटाची ही कोणती आहे? अपोजिट साईड. या थिटाची ही कोणती आहे? ॲडजसेंट साईड. ओके, ही कोणती? अपोजिट. ही कोणती? ॲडजसेंट. हे काय? हायपोटेनियस. मग साइन थिटा काय सांगतो? अपोजिट अपॉन हायपोटेनियस. अपोजिट अपॉन हायपोटेनियस. कॉस सांगतो ॲडजसेंट अपॉन हायपोटेनियस. टॅन सांगतो अपोजिट अपॉन ॲडजसेंट. कोसेक सांगतो हायपोटेनियस अपॉन अपोजिट. सेक सांगतो हायपोटेनियस अपॉन ॲडजसेंट. आणि कॉट सांगतो ॲडजसेंट अपॉन अपोजिट. तर अशा पद्धतीने हे रेशोज आपण या थिटाला घेऊन बनवलेले आहेत, जे की तुम्हाला माहिती आहे. ओके, तर आता पहा, याच ट्रायंगलमध्ये हा अँगल B 90 डिग्रीचा आहे आणि हा थिटा आहे. ओके, हा 90 आहे, याचा अर्थ उरलेल्या दोनचे ॲडिशन किती असणार आहे? 90. बिकॉज ट्रायंगलच्या होल अँगलचं मेजर, सगळ्या अँगलचं मेजर किती असतं? 180 असतं. मग 180मधनं जर 90 यांनी घेतले असतील तर उरले किती? 90. ते दोघांमध्ये द्यावे लागतील. त्यामध्ये थिटा यांनी घेतला म्हणजे किती तुम्हाला माहिती आहे का? नाही. मग 10 असेल, 20 असेल, 30 किती पण असू शकतो. मग तो किती आहे हे माहीत नाही, पण आपण त्याला काय म्हणतो? थिटा म्हणतो. ओके, ठीक आहे. मग हा जर थिटा असेल तर याचं मेजर किती होणार आहे? तर याचं मेजर होणार आहे, एचं मेजर होणार आहे 90 मायनस थिटा. कारण हा जर 40 असेल तर हा 50 होणार आहे. हा जर 20 असेल तर हा 70 होणार आहे. हा जर 10 असेल तर हा 80 होणार आहे. हा जर 60 असेल तर हा 30 होणार आहे. हा 30 असेल तर हा 60 होणार आहे. म्हणजे तुम्ही काय करता? या अँगलचं मेजर 90मधनं काय करता? मायनस करता. ॲज इट इज आपण पण तेच केलं. ह्या अँगलचं मेजर थिटा होतं, मग आपण ए अँगलचं मेजर काय केलं? 90 मायनस थिटा. मग 90 ह्या जसं तुम्ही आता ए अँगलला घेऊन जर रेशोज काढायचं ठरवलं, ओके, मग साईन ए, पण एच्या ऐवजी आता तुम्ही काय म्हणणार आहे? साईन 90 मायनस थिटा. ओके, 90 मायनस थिटा म्हणजे फार वेगळं काही नाही आहे. 90 मायनस थिटामध्ये फार वेगळं काही नाही आहे. जसं तुम्ही इथं म्हणू शकता साईन C, कॉस C, टॅन C. ओके, पण तुम्ही C हे जे लेटर किंवा हे जे नाव होतं ते काढलं आणि त्या ठिकाणी तुम्ही काय वापरलं? थिटा, साईन थिटा. कारण त्याचं मेजर घेऊन तुम्ही हे रेशो काढले. तसं इथं सुद्धा तुम्ही अँगल म्हणू शकता. काय? साईन A, कॉस A, टॅन A. पण तसं न करता तुम्ही त्या अँगलचं नाव न वापरता तुम्ही काय वापरणार आहे? त्याचं मेजर. मग याचं मेजर काय? 90 मायनस थिटा. ओके, मग साईन A म्हणण्याऐवजी तुम्ही या ठिकाणी काय म्हणताय? साईन 90 मायनस थिटा. ओके, पहिला. दुसरा काय येणार आहे? कॉस 90 मायनस थिटा, जर तुम्हाला त्याचे रेशो काढायचे असतील तर. त्यानंतर थर्ड काय येईल रे? टॅन 90 मायनस थिटा. त्यानंतर काय येईल रे? कोसेक 90 मायनस थिटा. फक्त नाव काय दिलं तुम्ही? नाव म्हणजे याचं जे ए नाव होतं तर ते न वापरलं तुम्ही काय वापरलं? मेजर वापरलं. जसं आपण इथं मेजरच वापरलं थिटा म्हणजे. ओके, 5वा फॉर्म्युला काय होईल? सेक थिटाऐवजी काय? 90 मायनस थिटा. आणि रेशो नंबर 6 कॉट 90 मायनस थिटा. हे झाले त्याचे रेशोज. मग ही त्यांची नावं झाली. आता साईड चेंज होणार आहेत. हायपोटेनियस मात्र तोच राहणार आहे. आता जर याला घेऊन मला रेशो बनवायचे असतील, जर ह्या ट्रायंगलची नावं मला तिथं पुट करायची असेल, तर आता ह्या अँगलच्या ही काय होणार आहे? अपोजिट साईड. साइन सांगतो अपोजिट आपण हायपोटेनियस. आणि ही काय होणार आहे? त्याची ॲडजेसेंट साईड.
ॲडजसेंट साईड. मग साईन सांगतो की अपोजिट अपॉन हायपो म्हणजे इथं काय होणार आहे, बी सी अपॉन ए सी. कॉस सांगतो ॲडजसेंट अपॉन हायपोटेनियस म्हणजेच कोण, ए बी अपॉन ए सी. आणि टॅन सांगतो अपोजिट अपॉन ॲडजसेंट म्हणजेच कोणती साईड येणार आहे आता, बी सी अपॉन ए बी. त्यानंतर आता साईनच्या अपोजिट कोण येतो, कोसेक. कोसेक सांगतो काय, हायपोटेनियस अपॉन, पण आपण हायपोटेनियस नाही लिहिणार आहे. ओके, आपण इथं नाव लिहिणार आहे. हायपोटेनियस अपॉन काय, अपोजिट साईड. हायपोटेनियस कोण आहे, ए सी. अपोजिट साईड कोणती आहे, बी सी. सेक सांगतो हायपोटेनियस म्हणजे कोण, ए सी. ओके, अपॉन ॲडजसेंट. ॲडजसेंट कोण आहे, ए बी. त्यानंतर कॉट काय सांगतो, ॲडजसेंट अपॉन अपोजिट साईड. मग ॲडजसेंट कोणती आहे, ए बी. आणि अपोजिट कोणती आहे, बी सी. म्हणजे इथे काय होणार आहे, ए बी अपॉन बी सी. आता पहा, हे रेशो सीचे, हे रेशो एचे म्हणजे एकाच ट्रायंगलमधले आहेत. हे रेशो एकाच ट्रायंगलमधले आहेत. बीचे तर आपण घेऊ शकत नाही, तो तर 90 आहे. मग एकाच ट्रायंगलमध्ये याला जर आपण थिटा म्हणतोय तर हा 90 मायनस थिटा होणार आहे. याचे रेशो, याची ॲडजसेंट आणि अपोजिट वेगळी, याची ॲडजसेंट आणि अपोजिट वेगळी. मग यांचं रिलेशन जर तुम्ही पाहायला गेलं तर पहा, ए बी अपॉन ए सी हा इथे, म्हणजे या ठिकाणी जी साईन थिटाची व्हॅल्यू आहे ती इथं कोणाची व्हॅल्यू आहे, तो रेशो कोणाचा येतोय, इथे साईन थिटाचा जो रेशो येतो तो रेशो इकडं कोणाचा आहे, कॉस 90 मायनस थिटा. आणि जर तुम्ही इथं पाहिलं तर बी सी अपॉन ए सी, बी सी अपॉन ए सी पहा, जो कॉस आहे तो साईन आहे. म्हणजे इथे साईन थिटाचा जो रेशो आहे तो इथं कॉस थिटाचा आहे आणि इथला साईन थिटा, इथला कॉस आहे. ओके, म्हणजेच इथं आयडेंटिटी क्रिएट झाली. आणि ती आयडेंटिटी कोणती आता लक्षात येईल तुमच्या, कोणती आयडेंटिटी आहे, आयडेंटिटी नंबर 4 पण तुम्ही म्हणू शकता. काय, साईन थिटा इज इक्वल टू कॉस 90 मायनस थिटा. पहा, साईन थिटा इज इक्वल टू कॉस 90 मायनस थिटा आणि कॉस थिटा इज इक्वल टू साईन 90 मायनस थिटा. कॉस थिटा इज इक्वल टू साईन 90 मायनस थिटा. पहा, मी नाही क्रिएट केल्या, ऑब्वियसली आपले बेसिक रूल, आपण काही सोडत नाही आहे, आपण काही नवीन क्रिएट करत नाही आहे, आपण त्याच रेशोचा यूज करून आयडेंटिटी फक्त क्रिएट करतोय. ओके, पहा, साईन इज इक्वल टू कॉस, साईन थिटा इज इक्वल टू कॉस 90 मायनस थिटा, कॉस थिटा इज इक्वल टू साईन 90 मायनस थिटा. ओके, ह्या दोनचे पेअर झाली. आता इथं जर तुम्ही पाहिलं तर काय, ए बी अपॉन बी सी, ए बी अपॉन बी सी. ए बी अपॉन बी सी कोण आहे, पाहिजे ए बी अपॉन बी सी कोण आहे, टॅन कॉट 90 मायनस थिटा. ओके, मग आता कॉट काय आहे, बी सी अपॉन ए बी, बी सी अपॉन ए बी, बी सी अपॉन ए बी. काय आलं रे, पाहिजे कोण आहे, कॉट टॅन. म्हणजेच आयडेंटिटी काय क्रिएट झाली, आयडेंटिटी नंबर 6. काय, टॅन थिटा इज इक्वल टू कॉट 90 मायनस थिटा. आणि आयडेंटिटी नंबर 7 काय क्रिएट झाली रे, कॉट थिटा इज इक्वल टू टॅन 90 मायनस थिटा. आता पहा, जर साईन आणि कॉटची पेअर झाली, कॉट आणि कॉटची पेअर झाली, सॉरी टॅन आणि कॉटची पेअर झाली, तर राहिले कोण आहे रे, राहिले कोण आहेत, सेक आणि कोसेक. पहा, ते पण बरोबर येणार आहे. सेक थिटाची व्हॅल्यू काय आहे, ए सी अपॉन बी सी. ए सी अपॉन बी सी कोण आहे, कोण आहे, पहा इथे, आणि हे इथे कोसेक इज इक्वल टू सेक 90 मायनस थिटा, सेक थिटा इज इक्वल टू कोसेक 90 मायनस थिटा. पहा, आयडेंटिटी नंबर 8, याच्या आधी 6 रेशो आहेत हे लक्षात ठेवा. ओके, काय झालं, कोसेक थिटा इज इक्वल टू सेक 90 मायनस थिटा. अँड आयडेंटिटी नंबर 9 काय, तर सेक थिटा इज इक्वल टू कोसेक 90 मायनस थिटा. तर हे काय, हे टोटल काय रिलेशन बिटवीन रेशोज ऑफ, म्हणजे ह्या ट्रिग्नोमेट्रीचे जे रेशोज आहेत ह्या सगळ्यांचं इंटर रिलेशन ह्या टाईपमध्ये.
म्हणजे आपण सुरुवातीला जे रिलेशन पाहिलं तर ते काय होतं, ओन्ली रेशोजवर डिपेंड होतं. साईनच्या अपोजिट कोसेक येत होता, कॉच्या अपोजिट सेक येत होता आणि टेनच्या अपोजिट कॉट येत होता. मग त्यांचं मल्टिप्लिकेशन काय येत होतं, 1 1 1. मग एकाच ट्रायंगलमध्ये जेव्हा आपण हे 6च्या 6 रेशोज काढले, ओके, मग ABC हा एक ट्रायंगल होता, तुम्ही Cचा यूज करून हे 6 रेशोज फाइंड आउट केले. त्यानंतर तुम्ही अँगल Aचा यूज करून तुम्ही हे 6 रेशोज फाइंड आउट केले आणि यामध्ये जर तुम्ही जेव्हा रिलेशन शोधायला गेलात तेव्हा तुम्हाला हे रिलेशन मिळालं. ओके, मग त्या ठिकाणी पेअर कोणाच्या होतात, साईन आणि कॉस, टॅन आणि कॉट, आणि सेक आणि कोसेक. ओके, मग लक्षात आयडेंटिटी ठेवायच्यात. पहा आतापर्यंत आपण काय काय पाहिलं, तर पहिल्या लेक्चरमध्ये आपण पाहिले या टॉपिकचे 6 रेशो, ट्रिग्नोमेट्रीचा बेस. ओके, साईन कॉस टॅन कोसेक सेक कॉट. त्यानंतर आपण काय पाहिलं का ह्या 6 जणांमधलं एकमेकांसोबत असलेलं रिलेशन. ओके, मग ते ह्या 3 प्रकारे आपण दाखवलं. आणि आता ह्या लेक्चरमध्ये आपण एकाच ट्रायंगलमध्ये जेव्हा तुम्ही रेशोज फाइंड आउट केले आणि त्यांचं रिलेशन जेव्हा तुम्ही शोधायला गेलात तेव्हा ते तुम्हाला या टाईपमध्ये भेटलं. लक्षात आलं. तर अशा पद्धतीने आपण रिलेशन बिटवीन ट्रिग्नोमेट्रिक रेशोज हा पॉईंट कवर केलेला आहे. सगळा पॉईंट या ठिकाणी आपला कवर झालेला आहे. तर सगळे रेशोज लक्षात ठेवा, पाठ करा असं म्हणत सर खरं तर चुकीचं आहे, लक्षातच ठेवा. ओके, लक्षात राहील मला असं वाटतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं ते आपण क्रिएट करत नाही आहेत, तर आपण जस्ट ऑब्झर्व करून एक ऑब्झर्वेशन बाजूला राईट करतो आहे. ओके, दॅट्स इट. तर अशा पद्धतीने आपलं हे लेक्चर संपलेलं आहे. तर नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण ट्रिग्नोमेट्रिकच्या अजून काय आयडेंटिटीज, खरं तर त्या फंडामेंटल आयडेंटिटीज आहेत आणि त्या ज्या आयडेंटिटीज आहेत तर त्या पायथागोरस या थेरमवरनं क्रिएट झालेल्या आहेत. तर त्या कशा क्रिएट झाल्या हे मात्र आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या ठिकाणी आपण थांबतो आहे. तोपर्यंत नेक्स्ट लेक्चरमध्ये नेक्स्ट पॉईंट घेऊन भेटू. तोपर्यंत बाय बाय.